सदाबहार किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण कुठलीही रेसिपी दाखवत नाही आहे, तर सर्दी कफ खोकला कमी होण्यासाठी आपण आयुर्वेदिक काढा दाखवत आहे। त्याच्यासाठी लागणारे साहित्य, एक चमचा आलं घेतलेलं आहे बारीक करून, एक चमचा बडीशेप आहे, एक चमचा जिरा आहे, एक चमचा धने आहे, एक चमचा ओवा आहे, 2 लवंग आहेत, 4 मिरी आहेत, दालचिनी आहे, 7-8 तुळशीची पानं आहेत, गूळ आहे आणि हे पाणी आहे। त्याच्यासाठी एवढं साहित्य लागणार आहे। आता आपण पुढील कृती बघूया। आता आपण बडीशेप टाकून घेऊ। बडीशेप ही शरीराला थंडावा देते। त्याच्यानंतर आपण जिरं टाकून घेऊ, शरीरातली उष्णता कमी करते। त्याच्यानंतर आपण धने टाकून घेऊ, धन्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते। त्याच्यानंतर आपण ओवा टाकू, पोटदुखीचा वगैरे त्रास होत नाही। त्याच्यानंतर दालचिनीचा तुकडा टाकू, कफ वगैरे पातळ होतो। वेलची 2 टाकू, त्यानंतर आपण 2 लवंग आणि मिरी टाकू। आपल्याला पित्ताचा वगैरे त्रास होत नाही। त्याच्यानंतर आलं टाकू, अपचन वगैरे सर्व आल्यामुळे दूर होते। आणि हे आपण आता बारीक करून घेऊ। आता आपण बारीक करून घेतलेलं आहे, तर पुढील काढ्याची आपण आता कृती करूया। आता आपण काढ्याची कृती करूया। गॅस चालू केलेला आहे, पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात आपण 2 ग्लास पाणी घातलेलं आहे। आता आपण हे बारीक करून घेतलेलं घालायचंय। हा काढा 4 माणसांना पुरण्यासारखा आहे। 2 माणसांना तुम्ही याचं प्रमाण अर्धा घेऊ शकता, अर्धा चमचा। त्यानंतर ही 5-6 तुळशीची पानं घालत आहे आणि हा गूळ। असंच हे 10 मिनिटं उकळायला द्यायचं आहे, त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही आहे। आता आपला 2 ग्लास पाणी ठेवलेलं होतं, आता 1 ग्लास काढा तयार झालेला आहे। तर आता आपला काढा तयार झाला आहे। हे सर्व घरच्या घरी आपले साहित्य असतं आणि त्याच्यात आपण हा काढा बनवू शकतो आणि तो आपल्या शरीराला फायदेशीर ठरतो। आता आपण काढा गाळून घेऊ। आता आपला काढा तयार झालेला आहे। साध्या सोप्या पद्धतीत असा हा काढा आहे। सर्व घरच्या साहित्यातून काढा तयार होतो, तेव्हा तुम्ही करून बघा। तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असंच आपण भेटू पुढील रेसिपीसह।